हाय हॅलो नमस्ते मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे. मी सीमा आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर माझ्या घरी असलेल्या सगळ्या मैत्रिणी आणि काम करणाऱ्या मैत्रिणी देखील, दोघींनाही घरातली कामं काही चुकत नाही म्हणतात ना, तेच खरं. मला देखील आठवड्यातून एकदा काही ना काहीतरी घरातली साफसफाईची तर कामं असतातच. पुन्हा 15-20 दिवसातून एकदा दळणं करणं, हे सगळ्या गोष्टी आपल्या मागे तर असतातच. तर इथे देखील माझी धान्याची साफसफाई चाललेली आहे. 15 दिवसातून किंवा एक 3 आठवड्यातून मला दळण लागतं, त्याप्रमाणे मी इथे दळण करत आहे. आणि जी हरभरा डाळ असते ना, हरभरा डाळ मी काय करत असते, नेहमी भाजून त्याचं बेसन पीठ मी तयार करून आणत असते गिरणीतून. त्याच्याने काय होतं, आपलं बेसन पीठ टेस्टला पण छान लागतं आणि खूप दिवस टिकतं देखील. तर तुम्ही देखील ही टिप नक्की ट्राय करा. डाळ थोडीशी कोमट गरम करायची आणि मग भाजून दळून आणायची आहे. तर आता इथे तुम्ही बघाल आणि म्हणाल की हे मध्येच केक आणि लॅपटॉपच्या समोर केक कटिंग किंवा ही काय बोलतीये. तर हे एक सरप्राईज आहे माझ्या सगळ्या व्ह्युअर्ससाठी, आपल्या सगळ्या फॅमिलीसाठी. ते मी तुमच्याशी लवकरच शेअर करेल आणि ते मला लवकरात लवकर ते तुमच्याशी शेअर करायचं आहे. पण म्हणतात ना, योग्य वेळ आल्याशिवाय काहीही होत नसतं. त्याचप्रमाणे योग्य वेळ आली की मी तुमच्याशी शेअर करेल. ही सगळी जी काही तयारी तुम्ही बघत असाल, फेशियल, मेकअप, त्याच्यानंतर केक कटिंग ऑफिसचं, तर ह्याच्या मागे काहीतरी एक कारण आहे, ते मी तुमच्याशी लवकरच शेअर करणार आहे. तर येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये ते तुम्हाला कारण नक्की कळणार आहे. तर अजून एक गोष्ट तुमच्याशी मला अशी शेअर करायची होती की ही जी गादी बघत आहात ना तुम्ही, ही आहे रिलॅक्सवेल कंपनीची. तर माझी जी पहिली गादी होती, लग्नात 8 वर्षापूर्वी मी घेतलेली होती, काथेची गादी होती ती. एक 7-8 वर्ष मी ती वापरली आणि हळूहळू काय झालं, त्यातले जे काथे आहे ना, तो कुचका होऊन असा बाहेर निघायला लागला, अंगाला टोचायला लागला. त्याच्यामुळे असं ठरवलं की चला आता आपण गादी रिप्लेस करूया. आणि सगळ्या गाद्यांची जी प्राईस होती ती 15,000, 18,000 अशा ह्या रेंजमध्ये होती. माझं काय एवढं बजेट नव्हतं, 10,000च्या आतपर्यंत मग मी गादी घ्यायचं ठरवलं. आणि त्यातल्या त्यात बऱ्यापैकी म्हणून ही रिलॅक्सवेल कंपनीची गादी एका मोठ्या चांगल्या दुकानातून मी विकत घेतली. पण खरं सांगते तुम्हाला, हा फीडबॅक मी याच्यासाठी शेअर करत आहे की ही अशा गाद्या आहेत ना, म्हणजे घेण्यापूर्वी तुम्ही त्यांना 100 वेळा विचारून बघा की ह्या गाद्यांना ह्यांच्या नक्की पॉलिसीज काय आहे रिप्लेसमेंटच्या. कारण ही गादी हार्डली मी 1 महिना वापरली आणि त्याच्यानंतर मी जिथे ज्या साईडला झोपत होते ना, त्या साईडला पूर्ण असा खड्डा झालेला आहे, जवळजवळ 1 इंचाचा म्हणता येईल असा खड्डा तयार झालेला आहे. पण तरी देखील ह्यांना कंप्लेंट करून देखील ते लोक रिप्लेसमेंट मला द्यायला तयार नाही आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, आमची पॉलिसी आहे त्याच्याप्रमाणे 1.5-2 इंचाच्या वर जर खड्डा झाला तरच आम्ही तुम्हाला ही गादी बदलून देऊ. तर अशा प्रकारे मी इथं गादीला फसलेली आहे, पण तुम्ही फसू नये म्हणून हा जस्ट मी तुम्हाला एक रिव्ह्यू शेअर करत आहे. तर बघू आता आमचं चाललं आहे की कन्झ्युमर कोर्टात किंवा म्हणतात ना ग्राहक मंचावर कंप्लेंट दाखल करायची. पण माहीत नाही त्याचा आता किती उपयोग होईल आणि आपल्याला पण एवढा वेळ आत्ता सध्या नाही आहे. तर बघूयात. पण तुम्हाला मात्र मी ह्याचा फीडबॅक दिला. बघा, तुम्हाला जर भविष्यात जर तुम्ही गादी खरेदी करणार असेल तर हे नक्की चेक करून घ्या ही पॉलिसी. तर मला असं वाटलं की माझ्या फॅमिलीसोबत माझा एक्सपिरियन्स शेअर करावा. चांगला वाईट दोन्ही अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला देखील त्याचा पुढे फायदा होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मी ह्या वेळेला घरात घेतली आहे ते म्हणजे इलेक्ट्रिक गिझर. माझ्याकडे 2 बाथरूम आहेत. तर एका बाथरूममध्ये गॅस गिझर ऑलरेडी आहे आणि दुसऱ्या ह्या बाथरूममध्ये मी छोटासा 3 लिटरचा एक इलेक्ट्रिक गिझर नुकताच घेतलेला आहे बजाज कंपनीचा. आणि खूप छान, म्हणजे याचा आत्ता तरी सध्या एकदम कॉम्पॅक्ट आहे, एका कोपऱ्यात मस्त असा लागला गेलेला आहे आणि ट्राय देखील केलेला आहे वापरून. तर हा देखील खूप छान आहे. तर अजून एक नवीन वस्तू मी जी घरात घेतली ती तुमच्याशी शेअर केलेली आहे. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आजची रेसिपी आहे मस्त अशी झणझणीत सुकटीची चटणी. तर इथे मी घेतलेली आहे एक मोठी वाटी सुकट घेतलेली आहे, छान अशी निवडून घ्यायची आहे आणि एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. कारण काय असतं, जे सुकवलेले मासे असतात त्याच्यामध्ये कुठेही ते वाळायला घालतात, त्याच्यावर बरीचशी धूळ वगैरे माती असते. तर त्याच्यामुळे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि धुताना वरच्यावर अशी काढून घ्यायची आहे, म्हणजे खाली काय होतं, खाली जे काही त्याचं घाण आहे ती खाली राहते. तर अशा प्रकारे बघा मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि ताट थोडंसं तिरकं करायचं आणि एक 5 मिनिटं निथळायला ठेवायचे आहे, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निघून जातं. चला तर आता ह्या सुकटीच्या चटणीसाठी आपल्याला लागणार आहे भरपूर असा कांदा. काही लोक टोमॅटो देखील टाकतात, पण मला आहे ना सुकटीची चटणी अशी क्रिस्पी थोडीशी खूप आवडते आणि टोमॅटोने काय होतं, पाणी सुटतं, त्याच्यामुळे मग ती अशी थोडीशी मऊ आणि अशी लबलबीत होते. तर मी त्याच्यामुळे टोमॅटो टाकत नाही. तर आता इथे तुम्ही बघू शकता कांदा चिरता चिरता मी पहिलं काय केलेलं आहे, कढईत थोड्याशा तेलावर आहे ना
ही जी सुकट आहे ती छान अशी परतून घेतलेली आहे, थोडी लाल करून घ्यायची. याच्याने काय होतं, सुकट आहे ना आपली अशी छान अशी क्रिस्पी होते पहिलंच. आणि कांदा आपल्याला बारीक असा चौकोनी चिरून घ्यायचा आहे. तर एकीकडे माझा कांदा चिरून झालेला आहे आणि सुकट देखील छान अशी भाजून झालेली आहे तेलावर. आता आपण सुकट करायला घेऊयात. त्याच्यासाठी ती जी भाजलेली सुकट आहे ती काढून घेतलेली आहे मी एका ताटामध्ये आणि कांदा छान असा तेलावर लाल करून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपले नेहमीचे जे मसाले आहे, जसं की लाल तिखट, काळा मसाला, धना जिरा पावडर तुम्हाला आवडत असल्यास, आणि थोडासा चिकन मसाला जर आवडत असेल ना तर तो देखील तुम्ही इथे टाकू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता जी आपण फ्राय करून ठेवलेली सुकट होती ती देखील मी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. मीठ मापात टाकायचं, कारण काय होतं काही काही वेळेला आपले जे सुके मासे असतात त्याला ऑलरेडी मीठ असतं. आणि थोडंसं पाण्याचा फवारा देऊन याच्यावर मी झाकण ठेवलेलं आहे. 5 मिनिटं छान अशी वाफ येऊन दिलेली आहे. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आहे आणि गरमागरम सुकटीची चटणी सर्व करायची आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, जे नॉनव्हेज खाणारे माणसं आहेत त्यांना माहिती आहे सुकटीची चटणी गरम गरम भाकरी किंवा चपाती यासोबत देखील खूप छान लागते. चला तर मग या पद्धतीने तुम्ही सुकटीची चटणी नक्की तयार करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आय होप सो आजचा व्हिडिओ, आजची जी काही माहिती जी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर केली ती तुम्हाला खूप आवडली असणार आहे. आणि पुढे येणारं सरप्राईज याचे देखील तुम्ही खूप उत्सुकतेने वाट बघत असाल अशी मी आशा करते. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ असे छान छान व्हिडिओ पाहायला पुढे देखील आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करेल. चला तर मग आजच्या पुरती मी सीमा तुमची रजा घेते. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. नवीन इकडनं लांबणं दाखव. नवीन नवीन बेड, नवीन चादर, नवीन बाई. हाय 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 बाई. हा कोपरा लागे ना बाळा आता. हाय हाय. तर इथे बघू शकता तुम्ही ऑफिसचं काम हे आता संपलेलं आहे. आणि सानवी पण इथे टीम कॉलसाठी रेडी आहे. आमच्या आजच्या टीम कॉलमध्ये मला विश करतील सगळेजण आणि टीमतर्फे मला पाठवण्यात आलेला आहे असा छान असा केक.